हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेवग्याची सुक्की शेंग तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया. इथे मी शेवग्याची शेंग कट करून घेतली आहे. जिरे आणि मोहरी, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा. इथे मी खोबरे, अद्रक, लसूण याची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण शेंग तयार करायला घेऊया. इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या आहेत. शेंगा कट करताना याची वरची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे शेवग्याची शेंग पटकन शिजते आणि कडवट लागणार नाही. कढई गरम करून इथे मी पाणी गरम करून घेतले आहे. सर्वात प्रथम आपल्याला शेवग्याची शेंग शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडी हळद घालून घेऊया आणि थोडे मीठ. यामध्ये ह्या धुतलेल्या शेंगा आहेत, यामध्ये घालून घेते आणि आपल्याला शेवग्याची शेंग शिजवून घ्यायची आहे. पूर्ण 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून पाहूया शेंग शिजली का नाही ती. शेंग शिजताना जास्त पाणी घालायचे नाही. हे पहा, लगेचच शेंग शिजली आहे. आता गॅस बंद करून घेते आणि हे शेंगा मी एका डिशमध्ये काढून घेते. शेंग शिजवून राहिलेले पाणी टाकून द्यायचे नाही. आपण मसाला शिजवताना या पाण्याचा वापर करणार आहे, त्यामुळे ते पाणी तसेच ठेवायचे आहे. हे पहा, आता आपण मसाला शेंग तयार करून घेऊया. गॅस चालू करून इथे मी कढई गरम करून घेतली होती. त्यामध्ये तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम होऊ देऊया. तेल छान गरम झाले आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालून घेते आणि छान तडतडू देऊया. जिरे आणि मोहरी छान फुलली आहे. इथे मी एक कांदा बारीक करून घेतला होता, ते यामध्ये घालून घेते आणि कांदा छान लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा छान भाजत आहे तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. आणखीन 2 मिनिटं आपण हा कांदा भाजून घेऊया. छान कांदा छान भाजला आहे. आता यामध्ये मी खोबरे, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली ती यामध्ये घालून घेते. तुम्ही या ठिकाणी टोमॅटोचाही वापर करू शकता. टोमॅटो कांदा घातल्यानंतर घालायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. असेच 2 मिनिटं आपण ही मसाला परतून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. मसाला छान भाजला आहे. आता यामध्ये मी कोरडे मसाले घालून घेते. हळद आहे, कलरसाठी लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली आहे आणि साहित्यामध्ये माझे गरम मसाला राहिला होता, तोही यामध्ये घालून घेते. अगदी थोडे मसाल्यापुरतेच मीठ घालून घ्यायचे आहे. शेंग शिजताना आपण मीठ घातले होते, त्यामुळे थोडेच घालायचे आहे आणि छान मिक्स करून घेऊया आपण हा मसाला. आता मसाला कोरडा पडला आहे, त्यामुळे इथे मी शेंग शिजवूनच राहिलेले पाणी होते ते यामध्ये घालून घेते. असे केल्याने आपल्या शेंगेला छान टेस्ट येईल आणि मसालाही छान तेल सुटेपर्यंत भाजेल. आता आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मसाला उघडून पाहूया. छान सुगंध सुटला आहे मसाल्याचा आणि तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल पण छान सुटले आहे. आता आपण यामध्ये शिजलेल्या शेंगा घालून घेऊया. शेंगा शिजवताना जास्त शिजवायच्या नाहीत, नाहीतर मसाल्यामध्ये शेंगा फुटतील. अलगद हलवून घ्यायचे आहेत. सर्व शेंगांना मसाला कोट झाला पाहिजे. आणि झाकण ठेवून हे शेंगा आपण 2 मिनिटं अशाच वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर शेंगामध्ये उतरेल. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून पाहूया. पहा, शेंगाला तेल छान सुटले आहे आणि सर्व मसाला शेंगाला कोट झाला आहे. जास्त वेळ शेंग ठेवायची नाही, नाहीतर शेंगा फुटू शकतात. आता गॅस बंद करून घेते आणि ही शेवग्याची शेंग मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते. एकदम चमचमीत आणि झणझणीत, बघताच तोंडाला पाणी सुटणारी शेवग्याची शेंग बनवून तयार आहे. तुम्हीही ही शेंग एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
हे पहा सर्व शेंग मी काढून घेते आणि ही शेंग तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा अशीच खाऊ शकता, खूप छान लागते। जेवणाच्या ताटाला साईड डिश म्हणून एकदम चटपटीत अशी मसाला शेंग तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।